आज आपल्याबरोबर डॉक्टर देशमुख आणि आकांक्षा आहेत. माझा पहिला प्रश्न आकांक्षा यांच्यासाठी आहे. बाळ जर लहान असेल आणि त्याला काही लागलं, खुपलं किंवा काही त्रास होत असेल, तर पालकांना लगेच लक्षात येतं आणि त्यावर ते लवकर उपचारही करू शकतात. पण जर बाळाला श्रवण दोषाचा त्रास असेल, तर बऱ्याच वेळा पालकांच्या हे लक्षात सुद्धा येत नाही. अशा वेळी आपल्या पालकांना जाणून घ्यायचंय, की बाळाची ऐकण्याची तपासणी कुठच्या वयात ते करू शकतील. वृषाली अतिशय चांगला प्रश्न आहे आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण हा प्रश्न बऱ्याच पालकांना असतो आणि मी म्हणेन उत्तर सुद्धा तुझ्या प्रश्नातच आहे ॲक्चुअली. कारण जन्मतःच आपण ही श्रवण चाचणी करू शकतो आणि अतिशय सेफ किंवा सुरक्षित म्हणजे बाळाला अजिबात त्रास न होता, बाळ झोपलेलं असताना ही तपासणी आपण करू शकतो. आणि बाळाला श्रवण त्रास आहे की नाही हे फक्त बाळाकडे बघून आपल्या लक्षात येत नाही. कारण कानाचा जो भाग आहे, हा भाग आपल्याला व्यवस्थित दिसतो आहे. ऐकणं ही मेंदूमध्ये होणारी प्रोसेस आहे, मेंदूमध्ये होणारी प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे आवाज व्यवस्थित मेंदूपर्यंत पोहोचतो आहे की नाही, ह्याची खात्री करून घेण्याची आवश्यकता असते. तर मी म्हणेन की बाळ जन्माला आल्याच्या नंतर पहिल्या 24 ते 48 तासामध्ये आपण ही तपासणी नक्कीच करू शकतो. अरे वा, म्हणजे मूल जन्माला आल्यानंतर अगदी 24 तासामध्येच ऐकण्याची तपासणी होऊ शकते आणि आपल्याला अचूक निदान कळू शकेल. बरोबर आकांक्षा? हो, नक्कीच. आता आपण पुढच्या प्रश्नाला वळूया. हा प्रश्न माझा डॉक्टर देशमुख यांच्यासाठी आहे. आजच्या सत्रामध्ये आपण लवकरात लवकर दखल घेऊन उपचार करण्याबद्दल बोललो. इम्प्लांट सुद्धा लवकरात लवकर केलं पाहिजे. पण सर, इथे बरेच पालक आहेत ज्यांचं मूल 3 वर्षाहून मोठे असेल. अशा वेळा कॉक्लिअर इम्प्लांट करण्यासाठी उशीर झाला आहे का? आणि जर इम्प्लांट आता केलं तर त्याचा त्यांना कितपत फायदा होईल? 3 वर्षाचं जर मूल असेल किंवा 3 वर्ष होऊन गेलेले असतील आणि ते 5 वर्षाच्या आतील असेल, तर अजूनही वेळ गेलेली नाही. इट इज नेव्हर टू लेट असं म्हणतात. त्यामुळे एक मात्र आहे, की आता पावलं लवकर-लवकर उचलावी लागतील. आता पहिल्यासारखे आळस चालणार नाही. लवकरात लवकर त्याला श्रवणदोष तज्ञाकडे घेऊन जायला लागेल. तपासण्या करायला लागतील. जर ऑपरेशन सांगितलं, तर ते ऑपरेशन व्हायच्या अगोदर काही थेरपी घ्यायला लागते, प्री कंडिशनिंग थेरपी. ती घ्यावं लागेल आणि कुठल्याही गोष्टीमध्ये वेळ न दवडता ताबडतोब ऑपरेशन करून घ्यावं. 100% नाही, पण 80% 70% आपल्याला नक्कीच फायदा होतो. त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही. 3 वर्ष किंवा 4 वर्ष जरी झालेली असतील किंवा 5 वर्ष जरी झालेले असतील, तरी तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या आणि ऑपरेशनसाठी ताबडतोब तयार व्हा. पालकांनो, लक्षात ठेवा, जसं सरांनी सांगितलं, तशी वेळ ही कधीच गेलेली नसते. त्यामुळे तुम्ही त्वरितच पुढचा निर्णय घ्या. तुम्ही जर सकारात्मक पाऊल उचललं, तर आपल्या मुलांचं भवितव्य खूपच सुंदर होऊ शकेल. तर यालाच लागून माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, की जेव्हा बाळ खूप लहान असेल, तर घरातली मोठी माणसे, नातेवाईक यांना कॉक्लिअर इम्प्लांटचा खूपच भीती वाटते. त्यांना वाटते, की कॉक्लिअर इम्प्लांट ही खूप मोठी सर्जरी आहे. अशा वेळी आपल्या पालकांना जाणून घ्यायचंय, की लहान बाळाला कॉक्लिअर इम्प्लांट केल्यानंतर काही धोका निर्माण होऊ शकतो का? हे लक्षात घ्या, की ही जरी एक अत्यंत कौशल्यपूर्ण ऑपरेशन असेल किंवा शस्त्रक्रिया असेल, तरी अ, ह्यामध्ये जीवाला कुठल्याच प्रकारचा धोका नाही. आपल्याला असं वाटतंय, की आता 1च वर्षाचं मूल आहे, 9च महिन्याचं मूल आहे आणि याचं भूल सहन होईल का? ऑपरेशन सहन होईल का? तर मी सर्वांना आवर्जून सांगू इच्छितो, की हे काही मेंदूचं, हृदयाचं, गुंतागुंतीचं असं कुठलं ऑपरेशन नाहीये, की ज्याच्यामध्ये बाळाच्या जीवाला काही धोका आहे. बाळ हे अत्यंत सेफ आहे. अत्यंत फुलेचं तंत्रज्ञान म्हणा किंवा ऑपरेशनचं तंत्रज्ञान म्हणा, हे आता इतके चांगले प्रगतिशील झालेले आहेत, की 1 दिवसाच्या बाळाचं सुद्धा ऑपरेशन होऊ शकतं. हृदयाचं सुद्धा ऑपरेशन होऊ शकतं. तर मग ह्या 1 वर्षाच्या, 1.5 वर्षाच्या बाळाचं ऑपरेशन करायला काहीच अडचणी नाही. तुम्ही ही शंका कायमची तुमच्या मनातून काढून टाका. तर मला खात्री आहे, तुमच्या प्रतिसादाने आपल्या सगळ्या पालकांना हिंमत आणि धीर येईल. आणि जसं तुम्ही सांगितलं, बाळाचं कॉक्लिअर इम्प्लांट अगदी 3 महिन्याचं किंवा 6 महिन्याचं असताना होऊ शकतं. ही खरंच खूप महत्वाची गोष्ट आहे. माझा पुढचा प्रश्न आकांक्षा यांना आहे. सध्याच्या काळात कोविड पॅन्डेमिक मध्ये जर आपल्या बाळाला कर्णदोष आहे, हे पालकांच्या जर लक्षात आलं, तर पुढचं काय पाऊल उचलू शकतील?
तुम्ही याबद्दल आमच्या पालकांना थोडं मार्गदर्शन कराल का? नक्कीच वृषाली. कोरोना किंवा कोविड पॅन्डेमिकची जी ही सिच्युएशन आहे, ही खूपच सगळ्यांसाठी आव्हानात्मक आहे आणि अशा परिस्थितीचा आपण यापूर्वी कधीच सामना केलेला नाही आहे. तर मी म्हणेन की बाळाची सुरक्षितता किंवा बाळाच्या आरोग्याची काळजी ही आधी महत्त्वाची आहे आणि चाचणी आणि प्रशिक्षण जे आहे, ते पण आपण बाळाच्या आरोग्याची काळजी घेऊनच केलं पाहिजे. तर जसं की आपण आता या व्यासपीठावर आहोत, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपण सगळे एकत्र आलो आहोत. आपण एकमेकांशी संवाद साधतो आहोत. तर त्याच पद्धतीने पालकांनी जर प्रयत्न केला, तर ते त्यांच्या भागातील जे विशेष तज्ञ आहेत, ENT सर्जन, ऑडिओलॉजिस्ट, स्पीच पॅथॉलॉजिस्ट आणि टीचर, तर ह्यांच्या संपर्कात ते अशा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर येऊ शकतात. कारण बरेचसे तज्ञ सध्या त्यांचं कन्सल्टेशन जे आहे, हे अशा माध्यमातूनच करत आहेत. त्यामुळे मला नक्की खात्री आहे, की अशा स्वरूपाने त्यांना मार्गदर्शन मिळू शकतं आणि त्यांच्या मुलाच्या प्रशिक्षणाची जी प्रक्रिया आहे, ती पुढे सुरळीत चालू राहू शकते. पालकांनो, जसं आकांक्षा यांनी सांगितलं, की तुम्ही लवकरात लवकर जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मची सुद्धा मदत घेऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला तुमचा पुढचा निर्णय घेणे हे खूपच सहज आणि सोपं होऊन जाईल. आकांक्षा, माझा पुढचा प्रश्न असा आहे, जर लहान बाळाला श्रवण दोष आहे हे लक्षात आले आणि कॉक्लिअर इम्प्लांट करण्याचा निर्णय ठाम आहे, तर बऱ्याच वेळेला इम्प्लांट करण्यापर्यंत बराच वेळ जातो. 1 महिना, 6 महिने, कधी कधी 1 वर्ष सुद्धा लागू शकते. अशा कालावधीत बाळाने श्रवण यंत्र वापरणे जरुरी आहे का? याबाबत तुमचं काय मत आहे? नक्कीच वैशाली, श्रवणयंत्राचा वापर हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि आम्ही ऑडिओलॉजिस्ट याकडे केवळ एक औपचारिकता म्हणून बघत नाही. कारण जसं तू म्हणालीस, की श्रवणयंत्राचा वापर केल्यापासून ते कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी होईपर्यंत अनेक महिन्यांचा कालावधी सुद्धा जाऊ शकतो. कारण निधी जमा करायचा असतो पालकांना. तर मी म्हणेन, की हा कालावधीचा वापर किंवा या कालावधीचा उपयोग त्यांनी श्रवणयंत्र वापरण्यासाठी जर केला, तर अनेक फायदे दिसून येतात. पहिलं की डिव्हाइस वापरण्याची किंवा उपकरण वापरण्याची, कानावर बाळगण्याची बाळाला सवय लागते. त्याचप्रमाणे आवाजाच्या दिशा ओळखणं किंवा आवाज अ, अ, कोणत्या स्वरूपाचा आहे, आवाजामध्ये फरक कळणं किंवा त्या आवाजांचा अर्थ समजणं, ह्याची जी एक प्रक्रिया आहे, ह्याची जी एक पायरी-पायरी एक स्टेप आहे, ती मुलांना कळते. तसंच मुलाच्या वातावरणात ज्या पण व्यक्ती आहेत, जे नातेवाईक आहेत, आई-वडील, आजी-आजोबा, तर ह्यांच्याशी बोलताना किंवा ह्यांचे आवाज ऐकल्यामुळे त्यांच्यातलं नातेसंबंध दृढ होण्यासाठी त्याचा फार उपयोग होतो. तर मी म्हणेन की श्रवण यंत्राचा वापर हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि अत्यंत फायदेशीर सुद्धा आहे. याचाच अर्थ श्रवण यंत्रामुळे कान उत्तेजित राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे इम्प्लांट झाल्यानंतर प्रोसेसर घालण्याची सुद्धा सवय होते. पण माझा अजून एक प्रश्न आहे आकांक्षा, जर श्रवण यंत्र मुलांनी वापरलं, तर त्यामुळे मुलाच्या आणि आईच्या बॉन्डिंग मध्ये काही फरक पडू शकतो का? नक्कीच वृषाली फरक पडू शकतो. मूल आईच्या पोटात असल्यापासून 4थ्या-5व्या महिन्यापासूनच अंतःकरणाची जी प्रगती होते, विकास होतो आणि मुलाला आवाज ऐकू येऊ लागतात किंवा मूल आईचा आवाज किंवा त्याच्या ओळखीचे आवाज जे आहेत, त्याला पटकन प्रतिसाद द्यायला लागतं. तर जेव्हा श्रवणयंत्राचा वापर मूल करतं, तर त्यामुळे आईचा आवाज तर ऐकतंच, पण वातावरणातले इतर आवाज जे सुरक्षिततेच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचे असतात, ते ऐकण्यासाठी सुद्धा मदत होते आणि घरातल्या इतर व्यक्तींशी सुद्धा संबंध साधण्यासाठी त्याची मदत होते. कारण मूल इतरांच्या आवाजाला प्रतिसाद देतं, हाकेला प्रतिसाद देतं, स्वतःचं नाव त्याला कळतं. तर त्याच्यामुळे किंवा आई गाणं म्हणत असेल, गोष्ट सांगत असेल, तर ह्या अशा ज्या छोट्या-छोट्या दैनंदिन जीवनातल्या ज्या आपल्या गोष्टी आहेत, की ज्याच्यामध्ये ऐकणं खूप महत्त्वाचं आहे, या सगळ्या गोष्टींचा आनंद मूल घेऊ शकतं आणि त्यामुळे हे बॉन्डिंग दृढ होण्यासाठी, हे नातेसंबंध घट्ट होण्यासाठी मदतच होते. पालकांनो, श्रवण यंत्र अगदी छोटंसं असलं तरी त्याचे फायदे अनेक आहेत. जर आपल्या मुलांनी इम्प्लांट आधी श्रवण यंत्र वापरलं, तर इम्प्लांट नंतरचा त्यांचा आवाजाच्या दुनियेतला प्रवास हा अगदी आनंदमय होऊ शकतो. आकांक्षा, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, की या सत्रात आपण कॉक्लिअर इम्प्लांट सिस्टम बद्दल ऐकलं, तुम्ही ते त्यांना दाखवू शकाल का? अ, नक्कीच वैशाली, माझ्याकडे डमी कॉक्लिअर इम्प्लांट सिस्टम आहे. तर मी तुम्हाला आता दाखवते. जसं की तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता आहात, की कॉक्लिअर इम्प्लांटचे 2 भाग असतात. एक भाग हा याला आम्ही इंटरनल इम्प्लांट असं म्हणतो, की जो भाग सर्जरीच्या दरम्यान कानामध्ये बसवतात. कॉक्लिया अंतर्करणाचा जो भाग आहे,
त्या भागामध्ये हा अ, अतिशय सूक्ष्म आहे. मला माहीत नाही दिसू शकेल का? पण हा एवढाच भाग जो आहे कॉक्लियामध्ये जातो. तर हे पूर्ण जे आहे, हे पूर्ण इंटरनल कंपोनंट ह्याला म्हणतात. इम्प्लांट हे आतमध्ये कानाच्या आत या भागासह बसवलं जातं. आणि एक्सटर्नल कंपोनंट ज्याला आम्ही स्पीच प्रोसेसर म्हणतो, हे अशा प्रकारचं असतं आणि हे कानावर अशा पद्धतीने लावावं लागतं. तर जर तुम्ही बघितलत, तर आता मी लावलं आहे की नाही हे माझ्याकडे बघून किंवा माझ्या चेहऱ्याच्या समोर राहून हे कळणार नाही. आणि ह्या भागामध्ये एक चुंबक असतं. तर हे जे चुंबक आहे आणि हे इम्प्लांट जे आहे, इथे एक चुंबक आहे. तर हे दोन्ही भाग एकमेकांच्या संपर्कात त्या चुंबकाच्या मदतीने येतात आणि एकमेकांशी ते कम्युनिकेट करतात. म्हणजे बाहेरच्या वातावरणातला आवाज हा आतल्या इम्प्लांट पर्यंत पोहोचवला जातो. तर अशा पद्धतीने हे 2 कंपोनंट आहेत, एक्सटर्नल आणि इंटर्नल. अरे वा, म्हणजे कॉक्लिअर इम्प्लांट सिस्टमचे फक्त 2च भाग आहेत. डॉक्टर देशमुख, पालकांनी कॉक्लिअर इम्प्लांट सिस्टमचे भाग पाहिले, पण तुम्ही त्यांना कॉक्लिअर इम्प्लांट कसं काम करतं याबद्दल जरा माहिती द्याल का? तो आता मॅडमनी सांगितलं, की ह्याचा शरीराच्या बाहेर असणारा एक भाग असतो आणि शरीराच्या आत असणारा एक भाग असतो आणि दोन्ही एका चुंबकाच्या सहाय्याने जोडले जातात. मुलगा जितका जास्तीत जास्त वेळ कॉक्लिअर इम्प्लांट वापरेल तेवढं चांगलं. त्याच्यामध्ये वेगवेगळे शब्द त्याच्या कानावर पडतील, संगीत कानावर पडेल, तो त्या आवाजांशी परिचित होईल. आपण ह्या चित्रामध्ये पाहतो आहोत, की जो शरीराच्या आत ठेवलेला भाग आहे, त्याचं शेवटचं टोक हे आपल्याला गोगलगाईच्या शंखाकृती आकाराचं दिसेल आणि त्यामध्ये अ, गेलेला जो इलेक्ट्रोड आहे, तिथं शब्द तिथल्या ज्या पेशी आहेत, त्या पेशी राहिलेल्या नसतात. पेशी कमजोर झालेल्या असतात. तिथले जे मज्जातंतू आहेत, त्यांना उत्तेजना देतात. त्यांना ती उत्तेजना मिळाली, ती संवेदना मिळाली, की जी मज्जातंतू असतो, कॉक्लिअर नर्व्ह आम्ही ज्याला म्हणतो, त्याच्या साहाय्यानं मग मेंदूपर्यंत हे शब्द पोहोचवले जातात. आणि ही प्रक्रिया घडण्यासाठी हे जे बाह्य भाग असतो, स्पीच प्रोसेसर, तो वेगवेगळे आवाज एकत्र करतो, आजूबाजूच्या परिसरातले. त्याचं पृथक्करण करतो, विघटन करतो, की लो फ्रिक्वेन्सी म्हणजे कमी तरंग लांबीचे आवाज कोणते आहेत, अ, घोगरे आवाज कोणते आहेत, मध्यम कुठले आहेत, अगदी उच्च रवाचे किंवा चिरके किंवा टिपेचे आवाज कोणते आहेत आणि तो आपल्या कॉक्लियाच्या वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या जे बिंदू आहेत, इलेक्ट्रोड्स आहेत, त्यांना ती उत्तेजना देतो आणि मग आपल्या मेंदूकडे ती पाठवतो. हे कॉक्लिअर इम्प्लांटचं काम आपला जसा नैसर्गिक अंतःकरणाचा अवयव काम करेल, तशाच पद्धतीनं हे आवाजाचं उद्दीपनाचं काम ह्या कॉक्लिअर इम्प्लांटच्या द्वारे केलं जातं. आजकाल नवीन झालेले जे इम्प्लांट्स आहेत ते मल्टी चॅनल आहेत. म्हणजे जितके जास्त इम्प्लांट तितकी आवाजाची स्पष्टता जास्त. आणि कॉक्लिअर इम्प्लांटचं काम हे आवाज गोळा करणं, आवाज आतल्या ठिकाणी त्याचं पृथक्करण करणं आणि ते अंतःकरणापर्यंत पाठवणं आणि तिथून मेंदूपर्यंत पाठवणं. अशा पद्धतीने हे चालतं. ह्याच्यासाठी बॅटरी लागते आणि ती बॅटरी कुठल्याही इलेक्ट्रॉनिक यंत्राला जशी बॅटरी लागते, तशी कॉक्लिअर इम्प्लांटची बॅटरी पण असते आणि त्या बॅटरीच्या ऊर्जेवर हे काम चालतं. म्हणजे सर, बाहेरचा प्रोसेसर हा मुलाच्या कानाप्रमाणे काम करतो, तर आतला हो, भाग म्हणजेच इम्प्लांट कानाच्या नसेपर्यंत आवाज नेतो आणि तिथून मेंदूपर्यंत नेतो. तुम्ही अगदी हो. छान भाषेत आमच्या पालकांना समजावून दिलं, याबद्दल धन्यवाद. सर, माझा पुढचा प्रश्न पुन्हा तुमच्यासाठी आहे. बऱ्याच पालकांना आपल्या मुलाचं दोन्ही कानाचं ऑपरेशन एकाच वेळेला करायचं असतं, पण बऱ्याच वेळेला ते शक्य होत नाही. जर त्यांच्याकडे पहिल्या इम्प्लांटचे पैसे जमले असतील आणि इम्प्लांट करण्यासाठी 1 वर्षाचा कालावधी लागणार असेल, तर त्यांनी इम्प्लांट करण्यासाठी थांबलं पाहिजे, की त्वरितच पहिलं इम्प्लांट करून टाकलं पाहिजे? याबद्दल तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन कराल? अगदी एका वाक्यात सांगायचं ना, जेवढे पैसे जमलेले आहेत, ते एका कानाचे इम्प्लांट पुरते जमलेले असेल ना, तर त्वरित एका कानाचं इम्प्लांट करा आणि मोकळं व्हा. दुसऱ्या कानाचे पैसे पण जमा करू आणि दोन्हीही इम्प्लांट एकाच वेळेस करू, ही आदर्श स्थिती आहे. परंतु त्याच्यामध्ये जो कालापव्यय होईल, त्याच्यामध्ये जो आपला वेळ जाईल,
तो अत्यंत मौल्यवान वेळ निघून जाईल. आणि हे अत्यंत महत्त्वाचे क्षण निघून गेल्यानंतर मी जे सांगितलं, की मेंदूतलं आपलं ऐकण्याचं जे केंद्र आहे, ते क्षीण होत जाईल, ते मंद होत जाईल आणि आपल्याला हा मौल्यवान वेळ हातातून दवडायचा नाही. तो वेळ क्षणाचा असतो, तासांचा असतो, मिनिटाचा असतो. आपण दर तासाला काही 1300 शब्द ऐकतो. एका दिवसामध्ये साधारणतः 14,000 शब्द ऐकतो आणि एका महिन्यामध्ये साधारणतः 30 ते 40 एका वर्षामध्ये साधारणतः 30 ते 40 लाख शब्द आपल्या कानावर पडतात. ही खूप मोठी संख्या आहे. त्यामुळे हे शब्द पडण्याचा जो चान्स आहे, जी संधी आहे, ती आपल्याला दवडायची नाहीये. त्यामुळे एका कानाच्या ऑपरेशन पुरते पैसे जमा झालेत ना, एका कानाचं ऑपरेशन करा आणि मग दुसऱ्या कानाच्या ऑपरेशनच्या तयारीसाठी पैसे जमवायला लागा. हे त्याच्यावरचं उत्तर आहे. पालकांनो, सरांनी जसं सांगितलं तसं दोन्ही कानांचं ऑपरेशन करणं हे सर्वोत्कृष्ट आहे. पण काही कारणास्तव तुम्हाला दोन्ही कानाचं इम्प्लांट करता नाही आलं, तर वेळ दवडू नका. तुम्ही लवकरात लवकर पहिल्या कानाचं ऑपरेशन करून घ्या, जेणेकरून आपली मुले ऐकण्याच्या दुनियेमध्ये लवकरच प्रवेश करू शकतील. वेळ घालू नका, कारण आपल्या मुलांसाठी प्रत्येक क्षण हा खूपच महत्वाचा आहे. माझा शेवटचा प्रश्न हा तुम्हा दोघांसाठी आहे. प्रत्येक पालकाला आपल्या बाळासाठी सर्वोत्कृष्ट गोष्टीच करायच्या असतात. हे कॉक्लिअर इम्प्लांट साठी सुद्धा लागू होतं. बऱ्याच पालकांना असा प्रश्न पडला आहे की जर बाळाचं कॉक्लिअर इम्प्लांट करायचं असेल तर बेस्ट सर्जन कोण, बेस्ट ऑडिओलॉजिस्ट कोण, बेस्ट थेरपिस्ट कोण आणि बेस्ट कंपनी कशी चूज करायची. या बाबतीत तुम्ही त्यांना मार्गदर्शन करू शकाल का? आपण पहिलं आकांक्षा यांच्याकडून ऐकूया. वृषाली अत्यंत महत्त्वाचे हे प्रश्न आहेत आणि सगळ्या पालकांना कारण की कॉक्लिअर इम्प्लांटची ही जी प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये शस्त्रक्रियेचा समावेश आहे. त्याच्यामुळे बरेचदा पालक खूपदा विचार करतात किंवा अनेक तज्ञांची ओळख घेतात किंवा अनेक ठिकाणी जाऊन पुन्हा-पुन्हा त्याच गोष्टीची चौकशी करतात. हे गरजेचंही आहे. पण जसं सरांनी म्हटलं त्याप्रमाणे की ह्याच्यामध्ये बाळाचा वेळ जास्तीत जास्त कसा जाणार नाही आणि आपण लवकरात लवकर कोणत्यातरी एका ठराविक निर्णयापर्यंत, ठाम निर्णयापर्यंत येऊ शकतो. हे ह्या संदर्भात विचार करणं जास्त महत्वाचं आहे असं मला वाटतं. कारण मी म्हणेन की मग बेस्ट ऑप्शन आहे की टाईमली ॲक्शन म्हणजे बेस्ट ऑप्शन असाच असेल की लवकरात लवकर निर्णय घेणं आणि लवकरात लवकर ह्या प्रगतीच्या दृष्टीने पाऊल उचलणं हाच असेल. सर, या प्रश्नावरती तुमचं काय मत आहे? माझं एका वाक्यात उत्तर असं आहे, की आपल्या देशामध्ये आता पुरेशा संख्येने सर्जन्सची ट्रेनिंग झालेली आहे. पुरेशा संख्येनं ऑडिओलॉजिस्ट आणि थेरपिस्ट यांची ट्रेनिंग झालेली आहे. आणि अत्यंत चांगली गोष्ट अशी आहे, की ती पूर्णपणे विकसित झालेली आहे. म्हणजे त्या रुग्ण आल्यापासून अशा प्रकारचा रुग्ण आल्यापासून त्याची थेरपी म्हणजे त्याची जी ऑडिटरी व्हर्बल थेरपी हा जो भाग आहे, तो पूर्ण होईपर्यंतचं कौशल्य आपल्या देशातल्या बहुतांश ऑडिओलॉजिस्टकडं आणि सर्जन्सकडं हे आलेलं आहे. त्यामुळं आपल्याला जो लवकर भेटतो, आपल्याला आपल्या घराच्या जो जवळ आहे, आपल्या गावाच्या जो जवळ आहे, ते ऑडिओलॉजिकल सेंटर आपण निवडावं. त्यातून तपासण्या करून घ्याव्यात. बऱ्यापैकी जगभरामध्ये आता ह्याचं एक स्टँडर्डायझेशन झालेलं आहे. त्याच्यामध्ये चूक होण्याची शक्यता खूपच नगण्य झालेली आहे. त्यामुळे वेगवेगळ्या टेस्ट आपल्या जवळच्या ऑडिओलॉजिस्ट कडून करून घ्याव्यात. तिथंच यंत्राचं फिटिंग करून घ्यावं. त्याच्या अगोदरची थेरपी घ्यावी आणि आपल्या जवळचे जो सेंटर असेल, की जिथे अशा प्रकारची सोय उपलब्ध आहे कॉक्लिअर इम्प्लांट ऑपरेशनची, तर तिथे ऑपरेशन करून घ्यावं. त्याच्याने आपली तिथं जाण्याची जी काही शक्यता आहे ती वाढते. नाहीतर खूप लांबचं सेंटर, खूप दूरचं ठिकाण, मग तिथं मॅपिंगला जावं लागणं, तिथं थेरपीसाठी आठवड्यातून 2दा जावं लागणं, ही शक्यता आणखी कमी होत जाते. त्यामुळे असं सेंटर निवडावं जे आपल्या गावाच्या जवळ आहे. आपला देश हा ग्रामीण भागामध्ये विखुरलेला आहे. त्यामुळे आपल्या देशामध्ये तरी अशा प्रकारे पालकांनी निवड करत असताना आपल्या विभागामध्ये, आपल्या जिल्ह्याच्या जवळ, आपल्या शहराच्या जवळ जिथं कुठं आपल्याला मिळेल तिथं आणि आता बऱ्याच ठिकाणी ह्या सुविधा उपलब्ध सुद्धा झालेल्या आहेत, की त्यातली त्यात अत्यंत समाधानाची आणि आनंदाची बाब आहे. धन्यवाद डॉक्टर देशमुख आणि धन्यवाद आकांक्षा. तुम्ही सगळ्या प्रश्नांची अगदी अचूकपणे आणि समाधानकारक उत्तरे दिली.
मला खात्री आहे आपल्या पालकांना त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. आज तुम्ही दोघांनी वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिलात याबद्दल तुम्हा दोघांचे मी आभार व्यक्त करते. धन्यवाद. धन्यवाद वृषाली आणि धन्यवाद कॉकटेल.